नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार चौधरी. मी सध्या IHS युनिव्हर्सिटी बँगलोर येथे शिकत आहे. तर आपण आज जो घेतलेला विषय आहे तो आहे शिक्षण शिकणे ही काळाची गरज आहे. तर ती कसं आपण जुन्या काळापासून बघत आलो आहे की आतापर्यंत जो व्यक्ती शिकला त्याच्याकडं सगळं साधनसामग्री जे आहे, सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यांचा परिपूर्ण जे गोष्टी आहेत त्या त्यांच्याकडं आहे. पण जे लोक आता पण म्हणजे शिकलेले नाही आहे, अशिक्षित लोक आहेत, त्यांची व्यथा आणि आपण शिकणाऱ्या लोकांचे जे गोष्टी आहेत ते डोळ्यांनी बघतो आहे. तर त्यांना आणि यांना कोणत्या समस्या फेस करावं लागतं ते आपण खुल्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. तर मित्रांनो, जेव्हा सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांना शिक्षणाचं महत्त्व जेव्हा पटलं तेव्हा त्यांनी स्त्री शिक्षणाच्या लढ्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे काम केलं. ते कसं, तर सर्वात आधी ज्योतिबा फुल्यांनी आपल्या पत्नीला म्हणजे सावित्रीबाई फुले यांना शिकवलं. त्यानंतर त्यांनी सर्वात पहिलं सावित्रीबाईंना शिकवण्यासाठी खूप साऱ्या लोकांचा विरोध होता, घरच्या लोकांचा सुद्धा शिक्षण घेण्यासाठी विरोध होता. तरीसुद्धा ज्योतिबांनी हार मानली नाही आणि आपल्या ज्या पत्नी आहेत त्यांना शिक्षण त्यांनी शिकवलं. त्यावेळी त्यांची परिस्थिती खूप काही म्हणजे चांगली नसताना त्या काळात जर ते त्यांच्या पत्नीला शिकू शकत असतील, त्यांचा जो ध्येय होता तो त्यांच्या पत्नीला शिकवणं एवढंच त्यांचं ध्येय नव्हता, तर आपल्या भारतामध्ये पूर्ण जे लोक आहे ते कसे सुशिक्षित होईल याकडे त्यांचा विशेष लक्ष होतं. त्यामुळेच त्यांनी सगळ्यात पहिलं सुरुवात जी आहे ते आपल्या घरापासून केली आणि सावित्रीबाईंना शिकवलं. तर नंतर त्यांनी सर्वात आधी मुलींची शाळा काढली. एवढा मोठा चेंज जो आहे तो मुली शिकल्यामुळे झाला. कारण आता आपण बघतो आहे की त्या काळामध्ये जे आहे ते स्त्रियांना शिक्षणाची ज्या गोष्टी होत्या त्या त्यांना मिळत नव्हत्या, त्यांना शिकू देत नव्हतं. कारण स्त्रियांना चूल आणि मूल ह्या ज्या गोष्टी आहे त्या गोष्टीमध्ये त्यांनी अडकवून ठेवलेलं होतं. पण आपण बघतो आहे की जसं जसं सावित्रीबाई ज्योतिबांनी काम केलं, शिक्षणावरती काम केलं, त्यानुसार आपल्या भारत देशामध्ये नवीन नवीन चेंजेस घडून आले. नवीन नवीन ज्या स्त्रिया आहेत त्या सगळ्या गोष्टींमध्ये अग्रेसर झाल्या. आपण पहिलं जे आहे ते पुरुषप्रधान संस्कृती होती, त्यामुळं सगळा जो मान सन्मान जो आहे तो फक्त पुरुषांनाच मिळत होता. पण जेव्हा त्यांनी त्या शिक्षणावर काम केल्याच्या नंतर मुलींना शिकवताना आपण आता बघतोय की मुली ज्या आहेत त्या सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर झालेल्या आहे. त्यांनी आपलं जे यश आहे ते यशचं शिखर जे आहे ते त्यांनी गाठलेलं आहे. आपण बघतोय की आता राष्ट्रपती झालं, IPS झालं, म्हणजे ह्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्त्रियांची संख्या जी आहे ते आता पुरुषांच्या समान इच्छाने होत आहे. तर शिक्षण ही काळाची गरज आहे हे आपण तेव्हापासून तर आतापर्यंत बघत आलो आहे. आणि आता असं सांगायचं झालं की आपण बघतोय की ग्रामीण एरियामध्ये सुद्धा आणि अर्बन एरियामध्ये सुद्धा शिक्षणाची लाट जोपर्यंत पसरणार नाही पूर्णपणे तोपर्यंत परिवर्तन हे दिसून येणार नाही. त्या कम्पॅरेटिव्हली आतासुद्धा आपल्या क्षेत्रामध्ये जे शिक्षण आहे ते चांगल्यारीत्या चालू आहे, सुरळीतरित्या चालू आहे. पण काय होत आहे, जे लोक आहे मागासवर्गीय लोक झालं किंवा ग्रामीण भागामध्ये अजूनपर्यंत शिक्षणाच्या ज्या सोयी आहेत त्या अजूनपर्यंत पोचलेल्या नाही आहेत. तर त्यामुळं काय होतं आहे, कुठंतरी लोक जे आहे ते शिकत नाही आहे किंवा त्यांना वाटत आहे की शिक्षण घेणे फक्त पैसा कमवणे इथपर्यंतच त्यांचे विचार आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहे ह्या चेंज व्हायला पाहिजे. शिक्षण घेणे आणि नोकरी घेणे ह्याच त्यांचा उद्देश नाही आहे. आपण बघतो आहे की प्रत्येक गोष्टींमध्ये आता शिक्षण ही एक अट सरकारने नमूद केलेली आहे. कारण 18 वर्षापर्यंत जे मुलं जे आहेत त्यांना तुम्ही जर काम देत असाल तर त्याला बाल बेरोजगारी असं म्हणून शासनाने घोषित केलेलं आहे. ह्या ज्या गोष्टी आहे हे कशासाठी केल्या सरकारने, तर प्रत्येक मुलगा प्रत्येक मुलगी हे जे आहे ते सुशिक्षित झाल्या पाहिजे, त्यांना शिक्षण घेण्याचा परिपूर्ण अधिकार आहे हे शासनाने आपल्याला त्या याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. म्हणून प्रत्येकाने शिकलं पाहिजे आणि संघटित झालं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर बोलण्यापुरती किंवा समजण्यापुरतीच नाही आहे. तर आपण आता बघतो आहे की ग्रामीण भागातली किंवा शहरी भागातले मुलं किंवा मुलीसुद्धा आता आपण नुसतं ट्रक ड्रायव्हर जरी व्हायचं म्हटलं तर आपल्याला लायसन काढण्यासाठी शिक्षणाची अट येते. त्यामुळे आपल्याला शिक्षण घेणे ही काळाची गरज आहे. जर आपण शिकलो नाही तर आपली आर्थिक परिस्थिती आपण सुधारू शकणार नाही. मी माझं एक छोटंसं उदाहरण देते की मी आतापर्यंत म्हणजे 15 वर्ष झाले, 15 वर्षापासून आतापर्यंत जे आहे ते माझ्या घरची परिस्थिती जी आहे ते व्याजच्या दरामध्ये कुठेतरी अडकलेली होती.
आणि ते मला कसं सॉल्व करता येईल ते आतापर्यंतसुद्धा मला कळलेलं नव्हतं. पण मी ज्यावेळेस ह्या गोष्टी समजून घेतल्या, जाणून घेतल्या आणि शिक्षणाचा जो माझ्या मनामध्ये ध्यास होता तो मी थांबू न देता त्याच्यावरती काम करण्याचा प्रयत्न चालू ठेवला. मला एक दिवस यश मिळालं ते तर आहेच. पण आता मी म्हणजे डेप ट्रॅपमध्ये फसलो होतो, तर त्यामुळं आमची आर्थिक परिस्थिती ही कुठेतरी विस्कटलेली होती. पण हे कसं काय होतं या गोष्टीवर मी विचार केला, अभ्यास केला. त्याच्यानंतर मला ह्या ज्या गोष्टी आहे ह्या समजून आल्या आणि याच्यामधून मी एकच नाही तर असे खूप सारे लोक आहे की ते सुद्धा या गोष्टींमध्ये अडकून पडलेले आहे. तर हे कसं दुरुस्त होतील, तर एकमेव साधन म्हणजे शिक्षण. तर प्रत्येकाने शिक्षण हे घेतलंच पाहिजे. नाही आता आपण बघतो सुद्धा आहे की प्रत्येक क्षेत्रामध्ये जर तुम्हाला काम करायचं असेल, जॉब करायचा असेल, कोणत्याही क्षेत्रात जर तुम्हाला अग्रेसर व्हायचं असेल किंवा तुम्हाला स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं असेल तर शिक्षण ही काळाची गरज आहे आणि ते प्रत्येकाने घेतलं पाहिजे. कारण आपण बघतो आहे की जो व्यक्ती शिकलेला नाही आहे, ज्याला गोष्टी कळत नाही आहे, तो कुठेतरी शिकल्या सवरल्या व्यक्तीच्या भरोशावर अवलंबून असतो. एखाद्याला फॉर्म भरण्यामध्ये प्रॉब्लेम येत आहे, एखाद्याला गोष्टी जाणून घेण्यामध्ये प्रॉब्लेम येत आहे किंवा ज्या सरकारच्या स्कीम वगैरे असतात त्या त्यांना मिळत नाही. का मिळत नाही तर ते अशिक्षित आहे, त्यांना कोणत्याही गोष्टी वाचता येत नाही, समजत नाही. तर ह्या ज्या गोष्टी आहे ह्या व्हायला नाही पाहिजे. त्यासाठी आपण आता शिकायला पाहिजे. आणि प्रत्येकांना असं वाटते की आता गावखेड्यातली गोष्ट सांगते की गावातल्या लोकांना असं वाटते की आपली जी आर्थिक परिस्थिती आहे हे बरोबर नाही आहे, त्यामुळं आपण जे आपल्या मुलांना शिकू शकत म्हणजे शिक्षण हे देऊ नाही शकत असं प्रत्येकांच्या मनामध्ये ध्यास असतो. पण आता आपण बघतो आहे, मी सुद्धा माझ्या याच्यामध्ये मी आजपर्यंत शिक्षणाचा ध्यास जो माझ्या मनामध्ये होता की मी कुठेतरी शिकलं पाहिजे, चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे. पण मला आर्थिक परिस्थिती कुठंच म्हणजे असं त्या आर्थिक परिस्थितीमुळे मी आतापर्यंत कुठंच थांबलेलो नाही आहे. कारण माझ्या मनामध्ये एकच ध्यास होता की शिक्षण घेणं आणि शिक्षण घेणं. तर त्यामुळं काय झालं, रस्ते जे आहे ते असं ओपन होत गेले. कारण आपण बघतोय की आपण जर एका स्टेपवरून दुसऱ्या स्टेपवर जर आपण हालचाल जर नाही केली तर आपण एका जागी स्थिर असतो. तर आपल्याला कुठंतरी हालचाल करावं लागेल. विजय पराजय हा प्रत्येक माणसाच्या मनामध्ये किंवा जीवनामध्ये चालतच असतो. त्यामुळं माणसानं खचून जाण्याचं काही काम आहे नाही असं मला वाटते. तर यावरती प्रत्येकाने काम करायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे आणि शिकायलासुद्धा पाहिजे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांनी शिक्षण घेणं का गरजेचं आहे. तर ते असं आहे की आपण आता बघतो आहे की ग्रामीण भागामधले जे लोक आहे त्यांची जी आर्थिक परिस्थिती आहे ती कुठेतरी डगमगलेली आहे. का तर क्लायमेट चेंज ह्या ज्या गोष्टी होऊन राहिल्या, ह्या जे म्हणजे त्यांना चांगलं योग्य पीक नाही भेटून राहिलं, पैसा नाही आहे त्यांच्याकडं, ह्या ज्या गोष्टी आहे ह्या कुठेतरी त्यांना मागासलेपणा आणत आहे. पण मित्रांनो, सगळ्यांनी जर हाच विचार केला की माझ्याकडं काही नाही आहे, मी काही करू नाही शकत, तर आपण यामध्ये परिवर्तनसुद्धा आणू शकणार नाही. कारण आता मला सांगा, जर तुम्ही शिकले नाही, संघटित झाले नाही, तर तुम्हाला दुसऱ्याच्या भरोशावर अवलंबून राहावं लागेल. दुसऱ्याच्या भरोशावर तुम्ही स्वतः किती अवलंबून राहणार आहे. कारण एक दिवस तुम्हाला स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आपलं काहीतरी देणं लागतेच. तर त्या ज्या गोष्टी आहेत त्यासाठी तुम्हाला आता लढावं लागेल. ह्या ज्या गोष्टी आहे ह्या जर तुम्हाला आता योग्य वेळी जर मिळाल्या नाही तर समोर तुम्हाला खूप सारे संकट येणार आहे. कारण आपण बघतो आहे की लोक जे आहे ते आपली शेती विकत आहे, सगळ्या गोष्टी करत आहे. ते फक्त तात्पुरती जी परिस्थिती आहे ते सुधारवण्याचा प्रयत्न करून राहिले. पण जोपर्यंत तुम्ही शिक्षण घेणार नाही तोपर्यंत तुम्ही पूर्णतः स्टेबल होणार नाही. तर ह्या ज्या गोष्टी आहे ते इथं तुम्ही कुठेतरी चेंज आणायला पाहिजे असं मला वाटते. तर आपण आपलं जे स्थान आहे ते समाजामध्ये कसं प्रबळ करता येईल त्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. आणि शिक्षण घेऊन चांगल्या गोष्टी करणं किंवा शिकणं हे का गरजेचं आहे किंवा कसं हे काम करते. तर मित्रांनो, जर तुम्ही शिकले तर बघा की शिकल्यानंतर तुमच्या डोक्यामध्ये नवीन नवीन विचार येतील किंवा नवीन नवीन जे रस्ते आहेत ते तुम्हाला दिसतील. आपल्या जवळ ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला कशा सुधारवता येईल, त्यामध्ये कसं परिवर्तन आणता येईल किंवा मग जे गोष्टी आपल्याकडं आहे त्यामध्ये काम करूनसुद्धा आपण नवीन काहीतरी निर्माण करू शकतो. पैसे, आर्थिक परिस्थिती आपली सुधारू शकते. ह्या ज्या गोष्टी आहे ह्या तुम्ही शिक्षण घेतल्यानंतरच चेंज होईल. कारण यामुळं तुमचे कॉन्टॅक्ट्स तयार होते, मित्रमैत्रीण नवीन नवीन तुम्हाला जोडते. त्यामुळे मग त्यांचे ब्रेन आणि तुमचा ब्रेन मिळून जर काम केलं तर एक चांगल्या गोष्टीचा निर्माण होतो. ह्या ज्या गोष्टी आहे ह्या तुम्हाला घरी बसून मिळणार नाही आहेत. तर यासाठी तुम्हाला सर्वात आधी धडपड करावं लागेल, अभ्यास करावा लागेल. समस्या सर्वांनाच येतात पण त्या समस्यांना मात देऊन तुम्हाला अभ्यास करावा लागेल.
ज्या अडचणी येतात त्यांचा सामना करावा लागेल. कारण आपण सर्वात आधी बघितलं आहे की सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांना शिक्षणासाठी किती साऱ्या समस्या आला. त्यांनासुद्धा लोक शेण दगड माती मारून फेकायचे, तरीसुद्धा त्यांनी हार न मानता ह्या ज्या शिक्षणाचा वाटा होता त्यांना कुठंतरी जे शिक्षणाप्रती जो त्यांचा आवड होती किंवा ते छाती ठोकपणे सांगू शकत होते की जर लोक शिकले तरच कुठंतरी सुधार येऊ शकते, नाही तर मग जी आपली व्यवस्था आहे, जे आपण आजपर्यंत करतो आहे, याच्या मागं फिरणं त्याच्या मागं फिरणं, ह्या ज्या गोष्टी आहे आणि लोक आपला गळा दाबून आपल्याला कुठंतरी हे करताय, हालापेक्षा आपल्याला देत आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहे ह्या झाल्या नाही पाहिजे. तर त्यासाठी तुम्हाला शिक्षणच एक साधन आहे. कारण आपण आता बघतो आहे की सर्वात जास्त जे महत्त्व आहे ते शिक्षणाला दिलं आहे. का तर आता आपण बघितलेलं आहे की लोकांकडे साधन संपत्ती सगळ्या गोष्टी आहे, तरीसुद्धा सर्वात जास्त जर महत्त्व कोणाला देत असेल तर ते म्हणजे शिक्षणाला. हे का देते तर आपण आता बघतो आहे की मानवाचं जे रचना आहे ते सगळ्यांची सारखी असते. तरीसुद्धा एक माणूस आणि दुसरा माणूस, आपण जर अशिक्षित माणूस आणि शिकलेला माणूस या दोघांमध्ये जर कंपॅरिझन केलं तर जो शिकलेला माणूस आहे तो केव्हा बी जो अशिक्षित माणूस आहे त्याच्यापेक्षा स्टेबल असतो आणि सगळ्या गोष्टी ज्या आहे त्याच्याकडं परिपूर्ण असतात. आणि जो अशिक्षित माणूस आहे त्यांना कुठेतरी लाचारी पत्करावी लागते. किंवा गावातलीच गोष्ट सांगते की जर माणूस शिकला सवरलेला नसला तर त्याला ज्या स्कीम्स वगैरे असतात किंवा एखादी योजना आली, घरकुल आहे, अशा ज्या योजना आहेत त्यांचासुद्धा लाभ त्यांना मिळत नाही. का तर ते शिकलेले नाही आहे, ते कोणासमोर बोलू नाही शकत आणि आपले जे मत आहे ते मांडू नाही शकत. तर ह्या ज्या गोष्टी आहे ह्यामुळं मग लोकांची फसवणूक होते आणि दुसऱ्यांसमोर आपल्याला लाचारी पत्करावी लागते. तर ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण घेणं काळाची गरज आहे. मी माझं स्वतःचं उदाहरण देते की आपण जर शिकलो नाही तर एवढ्या गोष्टी आपण चेंज नाही करू शकत. आपण आपल्याला ज्या गोष्टी आपल्याला ज्या सोयीसुविधा मिळत आहेत त्यांनाच आपण खूप मोठं समजून घेतो आणि काम करत असतो. आपल्याला असं वाटते की फक्त 2 टाईम जेवायला मिळालं, सगळं हे झालं तर आपलं जे सोय आहे ते आपण पूर्ण केली असं आपल्याला वाटते. पण मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही शिकणार नाही, जोपर्यंत तुम्हाला तुमचे राईट्स माहीत पडणार नाही, तोपर्यंत तुम्ही काहीच नाही करू शकत. तर ह्या ज्या गोष्टी आहे ह्या शिक्षणामुळेच येतील. कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हे आपण ऐकतो आहे. पण ते आपल्याला आता करूनसुद्धा दाखवावं लागेल. तर त्यासाठी तुम्हाला सर्वात आधी म्हणजे अभ्यास करावा लागेल. ज्या लहान मोठ्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. तर ह्या गोष्टी सगळ्या आहे.